ऐकताय दैनिक संध्याचं संध्या लाईव्ह। नमस्कार, मी सुद्धा संध्या लाईव्ह मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत। नवी मुंबई येथील खारघर मधील सेंट्रल पार्क मैदानावर महाराष्ट्र भूषण पुरस्कार सोहळा दिमाखात पार पडला। मात्र या कार्यक्रमानंतर अनेकांना उष्माघाताचा त्रास झाला असून 13 जणांवर मृत्यू ओढवला। या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे। या घटनेमुळे आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत। ठाकरे गडाचे नेते संजय राऊत यांनी या मुद्द्यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा राजीनामा मागावा अशी मागणी केली आहे। तर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी थेट राज्य सरकारच बरखास्त करण्याची मागणी केली आहे। काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी ट्विट करून ही मागणी केली आहे। महाराष्ट्र भूषण पुरस्कारावेळी झालेले मृत्यू हे चेंगराचेंगरीमुळे खोके सरकार नक्की काय लपवतंय असा सवाल नाना पटोले यांनी केलाय। तसेच या सरकारवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी त्वरित राजीनामा दिला पाहिजे। मी राज्यपाल रमेश बैस यांना हे सरकार बरखास्त करण्याची विनंती करतोय असं नाना पटोले यांनी म्हटलंय। नाना पटोले यांनी एक व्हिडिओही ट्विट केलाय। पुरस्कार सोहळ्यातील हा व्हिडिओ आहे, त्यामध्ये प्रचंड गर्दी दिसत आहे। ज्या ठिकाणी सभेसाठी सर्व लोक जमा झाले होते तेथे चेंगराचेंगरी झाली होती। यालाच नाव उष्माघात देण्यात आले आणि इकडं मीडियाने बातम्या लावल्या। अजितदादा पवार जाणार भाजपात, सर्व लोकांचे लक्ष विचलित करण्यात आले। महाराष्ट्रात एवढा मोठा अपघात होऊ नये, या अपघाताकडे चेंगराचेंगरीमध्ये झालेल्या मनुष्यहानीकडे कोणाचंही लक्ष गेले नाही। मीडियाचे एकच लक्ष अजितदादा भाजपात प्रवेश करणार। अजितदादा यांचा मोबाईल स्विच ऑफ, दादा नाराज, दादा काय करणार, दादा होणार मुख्यमंत्री अशा बातम्या देऊन मीडिया महाराष्ट्रीय जनतेला दिशाभूल करत आहे। संध्यालाईव्हसाठी प्रतिनिधी सुनील शिरसाट, मुंबई। महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी संध्यालाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा।